शान मेरी तू ही शान मेरी, तू ही जीवन है, तू ही प्राण, हे सद्गुरु हे भगवान। काम हे सुद्धा चांगलं काम वेगवेगळ्या माध्यमातून जे करत आहेत या समाजासाठी अत्यंत उपयोगी आहे। आज स्वच्छ मिशन हे सुद्धा एक कुठेतरी हा परिसर स्वच्छ करण्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारली केलीच, साहजिकच आहे। परिसर स्वच्छ करणं हे एक काम आहे तुमचं, त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं मन स्वच्छ करणं। माणसाचं मन सर्वप्रथम जर स्वच्छ असेल तर मला वाटतं प्रत्येक नागरिक, प्रत्येक माणूस सगळ्याच गोष्टी चांगल्या करू शकतो। स्वच्छ मनाची जर माणसं असली तर तुमच्यासारखी स्वच्छ नागरिक बनू शकतात। म्हणजे स्वच्छ परिसर मिशन असत नाही, स्वच्छ मन करू शकतात, व्यक्ती चांगली करू शकतात। हे घडवत असताना माझ्यासमोर तुम्ही आहात, तुमचा जो पोशाख जो आहे तो सुद्धा एक भाग एक स्वच्छतेचाच आहे। एक कधी आपले ज्याला आपण आपल्या अंगात असणारी शिस्त, मला वाटतं ही तुमची जी परंपरा आहे ही परंपरा पुढे नेत असताना आपल्याला ज्या गोष्टी समाज बिघडवण्याच्या करतात, त्या माणसाच्या अंगात ते प्रवृत्ती असतात, त्या प्रवृत्ती सुद्धा आपल्याला नष्ट करायच्या आहेत। की वर्ल्ड मध्ये हा स्वच्छता अभियान सुरू ठेवलेला आहे, जो 24 एप्रिलला आम्ही 23 फेब्रुवारीला 260 रेल्वे स्टेशन आम्ही साफ केली आणि त्यातल्या त्या गोव्याला आम्हाला मडगावचं रेल्वे स्टेशन भेटलं होतं आणि माझे 500 सेवादल आणि सात संघ मिळून मडगावचं रेल्वे स्टेशन आम्ही टोटल क्लीन केलेलं आहे। ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही 58 रेल्वे स्टेशन अडॉप्ट घेतलेले आहे। पर महिन्याला आम्ही रेल्वे स्टेशन साफ करतो। गोव्यामध्ये हे माझे एक युनिट आहे इकडे आता सध्या, हे पालिया युनिट म्हणजे पालियामध्ये हे एक युनिट स्थापन झालं होतं 807 युनिट नंबर, आणि हे युनिट आज इकडे स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम करण्यासाठी इथे उपस्थित आहे। तुमच्याकडून आशीर्वाद पाहिजे। तसंच गोवा मेडिकल कॉलेजला ब्लड डोनेशन करते, हे माझे सेवादल गोवा मेडिकल कॉलेजला ब्लड डोनेशन करते आणि 1 ते आता 24 एप्रिलला आमचं ब्लड डोनेशन आहे। तसंच ऑक्टोबरमध्ये सुद्धा आम्ही एक स्पेशल ब्लड डोनेशन मागून घेतलेले आहे, ते पण